नमस्कार, आपण पाहताय कोकणशाही चॅनल कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय घुगळे. कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. वेंगुर्ला तालुक्यातील मडगावात श्री स्वयंभू मंदिरातील फंडपेटी गुरुवारी रात्री अज्ञात चोरट्यानं फोडली आहे. यातील सुमारे 24,000 रुपये रक्कम चोरी झाली आहे. याबाबतची तक्रार मंदिरातील पुजारी दत्ताजी रामचंद्र गुरव यांनी वेंगुर्ला पोलिसात दिली आहे. गेले 2 दिवस पडणाऱ्या मुसळधार पावसानं जिल्ह्यात ठिकठिकाणी झाडं पडून नुकसान झालंय. शेर्ले जाधववाडी येथील अंकुश जाधव यांच्या घरावर फणसाचं झाड पडून नुकसान झालंय. तर वेताळ बंबर्डे मातकणवाडी येथील अशोक घोगळे यांच्या घराच्या मागच्या बाजूला असलेल्या मंडपावर झाडाची फांदी पडून मंडप कोसळलाय. मुसळधार पावसामुळे तेरेकोल नदीनं इशारा पातळी गाठली आहे. सावंतवाडी तहसीलदार श्रीधर पाटील आणि गटविकास अधिकारी वासुदेव नाईक यांनी तेरेकोल नदीची पाहणी केली. तसंच नदीकाठच्या गावातील लोकांना सतर्कतेचा इशारा देखील दिला. अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षपदी अभित नाईक यांची नियुक्ती कायम ठेवण्यात आली आहे. तर कार्याध्यक्षपदी काका कुडाकर यांची निवड करण्यात आली आहे. गुरुवारी मुंबईत घेतलेल्या बैठकीत यावर शिक्कामोर्तब करण्यात आलं. कारिवडे पेडवेवाडी येथे चालकाचा ताबा सुटल्यानं सुमो पलटी होऊन अपघात झालाय. यात प्रवास करणाऱ्या बेळगाव खानापूर येथील 8 प्रवाशांना किरकोळ दुखापत झाली आहे. परंतु सुदैवानं कोणतीही मोठी इजा झाली नाहीये. मुंबई गोवा महामार्गाच्या पाठीमागून काम सुरू होऊन देखील समृद्धी महामार्गाचं काम पूर्ण झालंय. परंतु मुंबई गोवा महामार्गाचं काम अजूनही पूर्ण झालं नाहीये. महामार्गावर ठिकठिकाणी खड्डे पडले असून त्यामुळे गणेश चतुर्थीसाठी कोकणात येणाऱ्या चाकरमान्यांचे मोठे हाल होणार आहेत. गेले 2 दिवस मुसळधार कोसळणाऱ्या पावसानं आज सकाळी थोडीशी उसंत घेतली. त्यामुळे सकाळच्या सुमारास काही काळ ऊन पडलं होतं. सूर्यनारायणांनी दिलेल्या दर्शनानं वातावरण देखील प्रफुल्लित झालं होतं. आणि याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र दिवसभरातील अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल आताच सबस्क्राईब करा. फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.